स्वीटू जा जा बळा, तू तयार हो, आपल्याला निघायचंय. कुठे नेताय तिला? योग्य ठिकाणीच नेतोय नलू. मी माझ्या पोरीच्या डोळ्यातले जे अश्रू आहेत ना, ते नाही बघू शकत तुम्ही. तुला असं वाटायला लागलंय का की ओमकार तुझ्या प्रेमात बिमात पडलाय? कमाल करतेस तू स्वीटू. 4 दिवस आमच्या घरात राहिलीस आणि स्वतःची लायकीच विसरली. पाठीला खा झाली ग, काय करू? श्रीमंत लोकांना पण येते की नाही खास? पाठीला खा जाऊ ना माझ्या. त्यांना पण येते की नाही खास? त्यांना येते पण असे तुमच्यासारखे नाही येत. जरा नीट वाग हा, तुझ्यामुळे ना एक दिवस भांडा फुटेल. आपल्याला बोलवले तिथे. कुणी बोलवलं? तुझ्या डॅडींनी. कोणाचे? माझे डॅडी. तुझे. चल या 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 या. द रिंग इज रेडी. ओम ओम बेबी, कुठे आहेस तू? मला त्याच्या बरोबर खूप सारे फोटोज काढायचे आहेत आणि ते सगळीकडे पोस्ट करायचे आहेत. Oh, here he is, my darling brother. Come, darling. Hey, bas. Ya, tumhi choose kelela rings. Tu ata momo cha botat ghalaych. Sweetu, I love you. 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 बोल स्वीटू, तू माझ्या या प्रेमाचा स्वीकार करशील? आपल्यातलं अंतर खूप जास्त आहे हो, ते आपण नाही पार करू शकत. I'm sorry. आणि मोमो, ती रिंग तू ओमच्या बोटात घालायची. ओके. मग तुम्हा दोघांची एंगेजमेंट होणार, लग्न होणार. I'm really really excited. Yes. कसं आहे ना ओम, तू फार मोठ्या घरचा, श्रीमंत घरचा, म्हणजे तुझ्या भाषेत सांगायचं झालं ना तर वरच्या क्लासचा मुलगा आहेस. आपल्यातली दरी कितीही काही झालं तरी नाही मिटणार ओम. हे प्रयत्न सोडून दे बाळा, नको सारखं सारखं इथे येऊस. तुला जर आपलं नातं निष्ठू द्यायचं नसेल ना, त्याला मोकळं सोड. आयुष्याने जे वळण समोर आणलंय त्यावर वळ. प्लीज मूव ऑन. तू जा, इथे नाही कळणार कोणाला. तू जा प्लीज. Come on. Come on, come on. जादू कुछ कर, जादू जादू कुछ कर, जादू प्लीज कुछ कर ना जादू. Thank you.
रॉकी बेबी, उसका नाम जादू है। मैं रॉकी हूँ बेबी। फालतू विनोद करू नकोस, तो तोंडात रिंग घेऊन गेला का बग। जादू जादू वेट, खाली पडली कुठे रिंग? शोध सर्चिंग बेबी। ओनली कम वेयर इज द रिंग, माय एंगेजमेंट। मिळाली का जरा नीट शोध या। सर्चिंग बेबी, तू जादू घेऊन नाही ना गेला? जादू जादू काय रे? प्रेम नावाची सुंदर गोष्ट आयुष्यातली, तिचा अनुभव घेतोयस तू आता? अशा वेळेला आपल्या प्रेमाच्या माणसाचा हात घट्ट धरून जगासमोर ठाम उभं राहायचं की असा त्याग करून आयुष्यभर पश्चाताप करायचा तुला? ओम प्लीज प्लीज, तुझ्या निर्णयाचा पुन्हा एकदा विचार कर, अजूनही वेळ गेलेली नाहीये। मिसेस खानविलकर, तुमच्या पायाशी रिंग तुम्हाला दिसली नाही? हो का? अग माझ्या लक्षातच नाही आलं। का मुद्दाम केलंस हे? रॉकी रिंग उचल। डोंट वरी डार्लिंग, रिंग मिळाली, आता तुमची एंगेजमेंट रिंग। जादू मला कळलंय तुला काय सांगायचं। थँक्यू जादू, थँक्यू। किमान ओम आई, तू बरोबर म्हणतेस, प्रेमाशिवाय मी लग्न नाही करू शकत। ओम काही मला एंगेजमेंट करायची नाहीये। माझं मोमोवर प्रेम नाही आहे। समजा मी आता एंगेजमेंटला होकार दिला तर ना ती सुखी राहू शकेल ना मी। सो मला माहिती आहे माझ्या या डिसिजनमुळे तुला खूप त्रास होईल, पण
आय नो या सगळ्याला खूप उशीर झालाय, बट बेटर लेट दॅन सॉरी. ओम तू ओम लिसन टू मी. I'm really very sorry, Tari. I'm really very sorry, Mohan. But I can't marry you. Very sorry. Uncle, I'm sorry. Om. Malvika, my engagement. You promised me. 15 lakh ची engagement ची ring घेतली, ceremony झालीच नाही. अगं तायडे. What happened? What happened? Momo, no cry. No cry. What is this? What? What, Papa? Ring, ring. Is that? Ring ceremony is all it's night. Om Kela! Ring, it is padli. Ring, it is padli. अरे रिंग बघितलं आज ही रिंग माझ्या मुलीच्या नाजूक बोटात असते. छान दिसली असती पण आता काय होणार. कोण तिच्या नाजूक बोटात ती रिंग घालणार? कोण तिच्याशी लग्न करणार? तू यांना सांगितलं नाही की तुला कुठं कुठं सगळं सांगून आली होती? लंडन म्हणू नकोस, पॅरिस म्हणू नकोस, युपी म्हणू नकोस, युएस युएस म्हणू नका, नेपाळ म्हणू नका, पण तुला तुला या खानविलकरांचा ओम आवडला. आणि काय केलं? सॉरी म्हणाला आणि निघून गेला. तेच ना काय झालं ते मला अजिबात आवडलेलं नाही. ए मोमो मोमो अगं नको रडूस. अगं बरं झालं ना ओमनी सांगितलं त्याचं तुझ्यावर प्रेम नाहीये म्हणून, ना तर लग्नानंतर दोघांपैकी कुणीच सुखी राहिलं नसतं. अगं किती सुंदर आहेस आणि छान मुलगी आहेस, कुणी तुझ्याशी लग्न करेल अगं.
हाँ मोमो, तू क्यों टेंशन ले रही, तेरे को तो कोई भी मिल जाएगा मोमो, सच्ची यारा। ओ, मोमो यहाँ घर आता पण एक मिनिट सुधा राहायचं नाही। मिस्टर राव जरा थांबा, मला थोडं बोलायचं आहे तुमच्याशी। नाही खूप बोललो, खूप ऐकलं। मोमो तू माझ्या बरोबर येतेस की नाही तेवढं मला सांग, मी चालू।